इफ्फी खातीर वेळात नोंदणी करून लेगीत पत्रकारांक इफ्फीची कार्डां मेळूंक नात। आयच्यान गोंयांत इफ्फी सुरू जाता। पीआयबी आनी डीएफएफचो सुशेगाद कारभार हे ओचेच न्ही, दर वर्साचें चित्र अशें म्हणीत पत्रकारांनी ह्या सुशेगाद कारभाराचेर तिडक उक्तायल्या। तशेंच मिडिया कार्ड्स करपाची जबाबदारी ह्यान फुडें ईएसजी कडेन दिवची अशी मागणी जावपाक लागल्या। 54व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे उक्तावण सोमारा जाता। 20 ते 28 नोव्हेंबर मजगती इफ्फी गोंयांत चलतलो। इफ्फी खातीर संवसारभरातले सिनेमोगी नोंदणी करतात, हातूंत पत्रकारांचोय सहभाग आसता। अंदू इफ्फीक म्हयनोभर पयलीं नोंदणी करून लेगीत पत्रकारांक मिडिया कार्ड दिवपाक पीआयबीक जमिल्ले ना अशी तिडक पत्रकारांनी उक्तायल्या। आमी पयलो दीस इफ्फीचो म्हणून हांगा आयिल्ल्यान मोठे उमेदीन आयिल्ले। हांव आतां 2018 सावन इफ्फीच्या प्रत्येक जो पळय गोंयान भितर जो पळय इफ्फी एडिशन जाता प्रत्येक इफ्फी पळयला आनी ह्या वेळार तर म्हाका दिशिल्लें इल्लें चड बरें जातलें। पूण हो पीआयबी म्हणून एक प्रकरण जें पळय आहा न्ही तें दिल्लीच्या नांगरेन बसता। प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आनी इफ्फी म्हणटा तें जशें लोकांक जसो आकर्शण आसता तशें पत्रकारा कडेन आसता। पूण पत्रकारांनी समिक्षकांनी नाट्य आनी सिनेमा हांचे जाणकारांनी इफ्फीन येवन पळोवचें, बरे दर्जेदार सिनेमा पळोवचे अशें आस्त आसता। पूण पीआयबीन खरें म्हळ्यार 2 दीस पयलीं हांगा कावंटर उगडपाक जाय। पीआयबीन हांगा पत्रकारांक चडांत चड सवलती दिवपाक जाय। पीआयबीन पत्रकाराक त्रास जावचो ना इतलें पळोवपाक जाय। पूण आमी पळयतात हांगा की पत्रकार लायनी कशी लागल्या, कितलेशे लोकांचे अजून कार्ड तयार नात। आतां पळय लोक एक म्हयनो पयलीं एप्लाय करतात कार्डा खातीर, अजून तांकां कार्ड मेळना। हें शोकांतिका। काल खरें म्हळ्यार हांगा कार्ड ओपन जातलें म्हणून सांगिल्लें, म्हणून आमी हांगा आयिल्ले जाल्यार कावंटर 6:30 वरांचेर बंद करून गेले। पण सरकारी नोकरी कशें पीआयबी काम करता आनी पीआयबीन अशे तरेन काम करचें न्हय। जेन्ना तुमी गोंयान येतात तेन्ना गोंयान इल्लें चड बरे तरेन चड कार्यक्षमतेन काम करपाची गरज आसता। पूण हांगा ना। अनमोल इकडे तूं कधी आलास? अनमोल कोठाडिया हा माझा मित्र। जवळजवळ आता प्रत्येक इफ्फी फिरतो। एवढंच नाही, देशामध्ये जे जे चित्रपट महोत्सव होतात त्याच्यामध्ये ते जातात। तुम्हाला तुमचं कार्ड मिळालं नाही? हां, का मिळालं नाही? तेव्हा ते तिथं नाही आहेत, बघा सापडत नाही। अनमोल कोठाडे हा इतकी वर्ष इफ्फी अटेंड करतोय, त्याच्यावर लिहितो, जागृती करतोय। अशा माणसाला जर त्याचं कार्ड सापडत नाही हे विचित्र आहे ना। अनमोल कोठाडे सगळ्यात वरती असायला पाहिजे, कारण एवढा देशामधला जागरूक पत्रकार लिहिणारा त्याचं पीआयबीला माहिती असायला पाहिजे। अरे अनमोल कोठाडे यावर्षी अप्लाय केला की नाही, त्याचं कार्ड मिळवा, त्याचं कार्ड वर ठेवा। प्रभाकर ढगे हा माझा आणखी एक पत्र आहे। तुझं कार्ड मिळालं तुला? मला आज मिळालं, त्याला आज मिळालं। भाग्यवान पत्रकारांनी प्रभाकर ढगे खाली पिशवी मिळाली। भाग्यवान पत्र आणि पिशवीत काही नाही, किट म्हणून बोलवलं, किट म्हणून देतात। बोल आणि कसं दरवर्षी हा प्रकार चालू। आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासारखा जागतिक दर्जाचा इव्हेंट कसा असू नये याची झलक आम्हाला दरवर्षी इथं पाहायला मिळते आहे। आणि आम्ही जसं काही जागतिक पातळीवर आम्ही आमच्या या अव्यवस्थेचे धिंडवडे काढतो आहेत, अशा प्रकारे दरवर्षी या केंद्रीय ज्या संस्था आहेत ना, पीआयबी आधी डायरेक्टरेट ऑफ फिल्म फेस्टिवल होतं किंवा आता NFDC, यांना ना काही सोयीसुद्धा राहिलेलं नाही। या संस्था सरकारच्या अगदी सरकारी लाल फितीमध्ये अडकलेल्या संस्था बनलेल्या आहेत। त्या गोव्यात येऊन करतात, त्यापेक्षा गोव्यामध्ये ESGला गोवा सरकारला परमनंट हे अशा तऱ्हेचं काम करायला द्यावं। हे कशाला लुडबुड करतात पीआयबीवाला इथे येऊन कळत नाही, पण त्याला काही येत नाही आहे। मी 2004 पासून इफ्फीमध्ये येते आहे, आम्ही कव्हर करतो, पण दरवेळी हा गोंधळ असतो। कार्ड वेळेवर मिळत नाहीत अजिबात, आणि मागच्या वेळी तर नुसती बॅग मिळाली, आतमध्ये एकही ब्रॉशर नव्हतं। म्हणजे इथे गोंधळ चाललेला आहे दरवेळी, एव्हरी टाईम। आणि हा ना पीआयबीला विचारलं तर ते म्हणतात डेस्कवर जा, डेस्कला सांगितलं ते म्हणतात आता पीआयबीचा नंबर दिला त्यांनी मला की तुझं कार्ड नाही आहे, तू त्यांना फोन कर। त्या नंबरवर कोण फोन घेतच नाही आहे। काल मी इथे आलो, काल प्रिंट झालं असं सांगितलं, परंतु इथे मात्र मला मिळालं नाही। त्यांनी सांगितलं परत चेक करा। आज पुन्हा मी इथे राहिलीत उभा आहे, आता बघायचं मिळतंय की नाही। मिळालं तर छान। मिडिया कार्ड वेळात कित्याक जावंक ना, कळाव कित्याक जालो हे विशीं पीआयबीची डायरेक्टर मनदीप मुखर्जी हिका प्रश्न केल्यार तिणें पत्रकारांकडे गैरवर्तणूक केल्ल्याचे चित्र पळोवपाक मेळ्ळें। पत्रकारांक अशा तरेची दिल्ली ही वागणूक खूब वायट आसा अशी तिडक जायत्या पत्रकारांनी उलोवन दाखयल्या। हर साल ये ऐसे ही क्यों है? आप सुधरते ही नहीं हो। पीआईबी वाले ऐसे ही है। आप ESG को भी ये डायलॉग सुना। ESG का कोई संबंध नहीं है। ESG का कोई संबंध नहीं है।
कैसे नहीं समझ प्रेस कार्ड मिलना किसका जिम्मेदारी है? हम छपाते नहीं है नहीं। नहीं, मैं 27वां फिल्म फेस्टिवल कवर कर रही हूँ। ऐसी बदतमीजी कहीं नहीं हुई है। मैं अभी अनुराग ठाकुर जी से यहाँ जाओ, वहाँ जाओ, ये करो, वो करो, ये कौन सा तरीका बताइए, कौन सा तरीका? हम लोग ये आपका हर साल होता है, हर साल आप मीडिया को पार्टी हर साल यही है, हर साल होता है। 2 days, for the last 2 days we were moving here and there. ये सिर्फ सेलिब्रिटी की तरह आर्टिस्ट बैठते हैं और निकाल देते हैं उनसे। और वो बोल रहे हैं इसको बाहर निकालो, ये क्या, ये कोई बात करने का तरीका? मैडम, आई नेवर सेड बाहर निकालो। आप सब बाहर जाओ, बोली ना। Because there is no use shouting in the room. हम किसके पास जाएंगे? हम किसके पास जाएंगे? आप हमारे पास आएंगे, but by doing like this, you are not solving the problem. काम कर रहे हैं। I know that. All are covering everything for 20 years. I know that. अभी 2:30 बजे फिल्म है, आज नहीं है तो कैसे देखेंगे? हमारा तो ये मैडम, 1 minute, मैडम। मैं तो रो रही हूँ लखनऊ से। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।